नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बीजी माहिती कट्टा या चॅनलवरती। आता पाहूया आपण अति पावसामुळे ट्रॅक्टर फसलेले काढताना शेतकऱ्यांचे हाल कसे झाले आहेत ते त्याच्याविषयी माहिती घेऊया। तिकडे टर्न मार त्या अटकून दात्याला त्या दात्याला पुरल त्याला अटकव बस तिकडे बरं का तिकडे दाब सोड हे दाब तिकडे दाब सोड बोलो वर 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 थोडा अरे ते पुढे उचलेलं म्हणतं असं वाटतंय काय नाही वाहणार तू काय नाही वाहणार पुढे उचलेलं होतं म्हणतं असं वाटत करून गेले वर थांबे थांबे नको नको घेऊ नको नाला का